Hello students, welcome to my educational channel GravityTech. In this series, we are covering Math Second, that is Geometry of 10th Standard for Semi-English Medium of Maharashtra State Board. In today's session, we will cover second part of Similarity chapter of a geometry. If you find the contents useful, do like the video, subscribe to the channel and share it with other students as well so that it reaches to the most of the needy students. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी मध्ये स्वागत आहे. माझ्या ह्या चॅनलमध्ये मी मॅथ्स आणि कॉम्प्युटर सायन्स रिलेटेड खूपशी व्हिडिओज अपलोड करणार आहे. ह्या सिरीज मध्ये आपण 10वीच्या मॅथमॅटिक्स सेकंड म्हणजे भूमितीचा कंप्लीट सिलेबस कव्हर करणार आहोत. हा सिलेबस सेमी इंग्लिश मीडियमला पूरक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सिमिलॅरिटी म्हणजे समरूपता ह्या चॅप्टरचा ह्या प्रकरणाचा दुसरा भाग आपण बघणार आहोत. पहिला भाग आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि तुमच्या अभ्यासात खंड पडणार नाही. तसेच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसे वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. ओके, चला तर बघूया आपण सिमिलॅरिटीचा सेकंड पार्ट नेमका आहे काय. ओके, मग आपण ह्या सेशनचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे की याच्यात तुम्ही बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम तुम्हाला शिकायला मिळेल, कन्व्हर्स ऑफ द बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम, देन प्रॉपर्टी ऑफ अन अँगल बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल, then property of three parallel lines and their transversals, and the practice set 1.2 complete solution. ओके, चला तर मग पहिला थेरम आहे बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. आता बघा थेरम काय, इफ अ लाईन parallel to the side of a triangle, intersects remaining sides in two distinct points, then the line divides the sides in the same proportion. हे बघा, आपण थोडक्यात जर एक ट्रायंगल काढण्याचा प्रयत्न केला तर हा ट्रायंगल असा यायला पाहिजे. बघा, हा जर ट्रायंगल आहे समजा, ओके, हा ट्रायंगल आहे ऑलरेडी, आणि ते काय म्हणताय, अ लाईन पॅरलल टू अ साइड ऑफ अ ट्रायंगल, म्हणजे कुठल्या तरी एका साइडला पॅरलल, एक तर ह्या साइडला पॅरलल काढा म्हणजे ही, करेक्ट. तर दिस अपॉन दिस इज इक्वल टू व्हॉट, दिस अपॉन दिस, हा रेशो सारखा राहील. किंवा जर तुम्ही ह्या साइडला पॅरलल काढला म्हणजे अशी जर लाईन काढली, करेक्ट, जर अशी लाईन काढली तर दिस अपॉन दिस आणि दिस अपॉन दिस साइड हे काय राहतील, रेशो सेम राहतील. किंवा जर तुम्ही तिसरी जी बाजू आहे त्याला जर तुम्ही, आता ही बाजू आहे, याला जर तुम्ही पॅरलल काढली अशा प्रकारे, करेक्ट, तर मग दिस अपॉन दिस अँड देन दिस अपॉन दिस अशा प्रकारे. ओके, हे फक्त मी तुम्हाला काय सांगितलंय की तुम्हाला थेरमचा अर्थ कळावा, नेमका अर्थ काय आहे, काय की नाही. जर म्हणजे कुठली एक लाईन पॅरलल काढली ट्रायंगलच्या कुठल्या पण साईडला, तर त्या लाईनमुळे ज्या दोन साईडचे दोन भागांमध्ये विभाजन होतं त्यांचा रेशो, त्यांचं गुणोत्तर हे सेम प्रोपोर्शन मध्ये असतं. देन इट बेसिकली हॅज द सेम प्रोपोर्शन, राईट, मीन्स द रेशोज आर सेम. आता चला बघूया मग आपण हे नेमकं याचं प्रूफ कसं. ओके, बघा, मग आता आपण इथे काय केलंय, एबीसी एक ट्रायंगल घेतलाय, एबीसी काय घेतलाय, ट्रायंगल घेतलाय, आणि बीसी ह्या साईडला यल ही जी लाईन आहे ही काय घेतली, पॅरलल घेतली, आणि यल ही लाईन ए बी आणि ए सी ह्या बाजूंना, ह्या साइड्सला पी आणि क्यू ह्या पॉइंट्स मध्ये काय करते, इंटरसेक्ट करते, म्हणजे काय छेदते. चला मग आपल्याला दाखवायचं काय, एपी अपॉन पीबी इज इक्वल टू ए क्यू अपॉन क्यू सी असं दाखवायचं आहे. बघा, पहिलं गिव्हन, आपण प्रूफ लिहिताना काय करतो, गिव्हन नंतर टू प्रूव्ह, नंतर काही कन्स्ट्रक्शन असेल तर कन्स्ट्रक्शन आणि प्रूफ काढतो, आहे की नाही. मग इथे बघा दिलेलं काय, in a triangle ABC, line L is parallel to line BC. Correct. Line L is parallel to line BC. And L intersects AB and AC at the point P and Q respectively. जे मी तुम्हाला आता सांगितलं. आपल्याला प्रूव्ह काय करायचं ते पण तुम्हाला सांगितलं मी. AP अपॉन PB आणि AQ अपॉन QC असं प्रूव्ह करायचं आहे. करेक्ट. मग हे ते आहे. आता आपण कन्स्ट्रक्शन, इथे कन्स्ट्रक्शन काय केलं त्यांनी, B आणि Q हा पॉइंट जॉईन करा, BQ. सिमिलरली P आणि C और CP
जॉईन करा. करेक्ट. सो ड्रॉ पीसी अँड बी क्यू. सो दॅट इथे काय होणार आहे का आपल्याला बीपीक्यू हा एक ट्रायंगल मिळणार आहे, पीक्यूसी हा एक ट्रायंगल मिळणार आहे. हे दोघं ट्रायंगल सिमिलर येतील आणि सिमिलर असल्यामुळे त्यांचे जे करस्पॉन्डिंग साइड्स आहेत त्यांचा रेशो काय मिळेल आपल्याला सिमिलर मिळेल. सो लेट्स सी. सो लेट्स स्टार्ट विथ द प्रूफ. ट्रायंगल एपीक्यू अँड पीक्यूबी बघा, एपीक्यू अँड पीक्यूबी. ओके, नाव दिस इज द वन. APQ and PQB. PQB. करेक्ट. हे दोन ट्रायंगल घेतलेत. सो लेट्स लुक ॲट. हॅव इक्वल हाईट्स. ह्या दोघांची हाईट इक्वल आहे का? हा जर क्यू पॉइंट घेतला तुम्ही तर ह्या क्यू पॉइंट पासून ह्या दोघांची हाईट येते. आणि हा जर बेस घेतला ए बी बेस घेतल्यावरती यांच्या दोघांची साईड काय, त्या दोघांची हाईट काय येईल क्यू पासून. याला तुम्ही असं उभा करून बघा कशा प्रकारे. लेट्स सी, अशा प्रकारे समजा की तुमची ही ए बी आहे, राईट. दिस इज ए आणि ही बी. करेक्ट. आणि हा जो पॉइंट आहे हा आहे क्यू. करेक्ट. हा पॉइंट क्यू आहे आणि इथे कुठेतरी पी आहे. इज इट? मग ह्या पॉइंट पासूनची ही जी हाईट आहे ही हाईट दोघं ट्रायंगलची आहे. करेक्ट. मग त्यामुळे काय म्हणतात की हे हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल हे दोघं काय इक्वल हाईटचे ट्रायंगल्स आहेत. सिमिलरली ज्यावेळेस पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम हे दोघं ट्रायंगल घेतले जातील. बघा मला, जर हे दोघं ट्रायंगल सेम हाईटचे आहेत तर त्यांचा जो एरियाचा रेशो असेल, राईट, तो काय असेल, एरियाज प्रोपोर्शनेट टू द बेसिस. करेक्ट. मग काय आलं ते, ट्रायंगल एपीक्यूचा एरिया अपॉन ट्रायंगल बीपीक्यूचा एरिया, दॅट इज पीक्यूबी. कुठल्याही तुम्ही पीक्यू बी म्हणा किंवा बीपीक्यू म्हणा किंवा क्यूबीपी म्हणा, चालतंय. राईट. फक्त एक तर क्लॉकवाईज एक तर अँटी क्लॉकवाईज तुम्ही नोशन पाळलं पाहिजे. सो सिन्स दे हॅव द कॉमन हाईट, सेम हाईट, राईट, त्यांचा जो एरियाचा रेशो असेल हा त्यांच्या बेसच्या प्रोपोर्शनल असेल. सो एपीक्यूचा बेस काय आला एपी आणि पीक्यूबीचा बेस काय आला पीबी. सो area of triangle APQ is upon area of triangle PQB is equal to AP upon PB. And now आता APQ आणि PQC सिमिलरली हा जो APQ आहे आणि PQC इथे पण काय येईल मग AQ upon QC. करेक्ट. सो एरिया ऑफ ट्रायंगल APQ and area of triangle PQC will be AQ upon QC. मग आधी हे दोन ट्रायंगल घेतले, नंतर हे दोन ट्रायंगल घेतले. आता आपल्याला हे दाखवायचं की हा आणि हा सेम आहे. करेक्ट. हा बघा, एरिया ऑफ ट्रायंगल एपीक्यू आणि एपीक्यू तर सेम आहे. आता आपल्याला काय दाखवायचंय की हा बीपीक्यू आणि पीक्यूसी हे दोघं काय आहेत सेम. आता बघा, सेगमेंट पीक्यू इज अ कॉमन बेस ऑफ ट्रायंगल पीक्यूबी. हा जो पीक्यूबी आहे पीक्यूबी आणि पीक्यूसी हे काय आहे कॉमन आहे. करेक्ट. देन सेगमेंट पीक्यू इज पॅरलल टू बीसी. पीक्यू काय बीसी ला पॅरलल आहे. हेन्स ट्रायंगल पीक्यूबी आणि पीक्यूसी या दोघांची हाईट काय आहे सेम. ही हाईट आणि ही हाईट काय राहील सेम. म्हणजे यांचा बेस पण सारखा आहे आणि हाईट पण सारखी आहे. म्हणजे या दोघांचे एरियाज काय येतील सेम. सो एरिया ऑफ ट्रायंगल बीक्यूबी बीपीक्यू और बीक्यूपी, राईट, ऑर इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रायंगल पीक्यूसी. म्हणजे हा आणि हा सारखा आहे. म्हणजे जर हा आणि हा सारखा असेल याचा अर्थ हे दोघं काय सेम आहेत. राईट. जर हे दोघं सेम आले, व्हॉट डज दॅट मीन, एपी अपॉन पीबी इज इक्वल टू व्हॉट AQ upon QC. So the areas of both triangles are same. आणि हे जर इथे टाकलं आपण, from this you can say this is equal to this, and that's proved. Easy. Okay. So this is something you will be using in examples. Next, property of an angle bisector of a triangle. एखादा अँगलला बायसेक्ट करणे म्हणजे काय, त्या अँगलचे दोन समान तुकडे करणे किंवा समान डिव्हिजन करणे. लेट्स से की तुमचा अँगल आहे 60 डिग्री. जेव्हा तुम्ही त्या अँगलला बायसेक्ट कराल तर त्या बायसेक्टमुळे काय होणार आहे की त्या अँगलचे दोन तुकडे होतील जे सेम राहतील 30-30. लेट्स से की हा तुमचा अँगल आहे, राईट, दिस इज अ अँगल. करेक्ट. आणि ह्या अँगलला जेव्हा तुम्ही बायसेक्टर काढतात तेव्हा हे दोघं जे राहतात ते काय असतात सेम असतात, राईट. आणि ते म्हणतात की हा जो ट्रायंगल आहे ह्या ट्रायंगलच्या एका अँगलला बायसेक्ट केलं तर काय होतं. सो दॅट विल बी बेसिकली, लेट्स से, so this upon this will be equal to what, this
अपॉन दिस हा थेरम आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. चला बघूया मग आता. आणि तुम्ही बायसेक्ट कुठल्याही अँगलला करू शकतात. ओके, so the bisector of an angle of a triangle divides the side opposite to the angle in the ratio of the remaining sides. जे आता सांगितलं राईट, की जो बायसेक्टर असेल राईट, म्हणजेच जर हा ट्रायंगल असेल करेक्ट, आणि हा जो बायसेक्टर आहे लेट्स से की हा ए, हा बी, हा सी आणि हा पी, हा बायसेक्टर असल्यामुळे हे दोघं काय आले सेम आले. मग ते म्हणतात बायसेक्टर ऑफ अन अँगल ऑफ अ ट्रायंगल डिव्हाइड्स द साइड ऑपोजिट टू द अँगल, ऑपोजिट जी आहे याच्या अँगलची, म्हणजे कुठली ही ऑपोजिट अँगल राईट, साइड इन द रेशो ऑफ द रिमेनिंग साइड्स, म्हणजेच एपी अपॉन पीसी इज इक्वल टू काय येईल, एबी अपॉन बीसी. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. इझी. नाउ लेट्स सी हाऊ टू प्रूव्ह. बघा मग काय केलं यांनी, एक ट्रायंगल घेतला ए बी सी, आणि सी हा जो अँगल आहे त्याचा काय घेतला आपण, बायसेक्टर घेतला. सी चा काय घेतला, बायसेक्टर, म्हणजे हे जे आहेत ह्या सीई याच्यामुळे सी अँगलचे दोन सारखे तुकडे झाले. नाव आपल्याला प्रूव्ह काय करायचंय मग, एई अपॉन ईबी इज इक्वल टू एसी अपॉन बीसी. बघा इन अ ट्रायंगल एबीसी बायसेक्टर सी इंटरसेक्ट द सेगमेंट एबी इन द पॉइंट ई, हा जो आहे इथे ई मध्ये इंटरसेक्ट करतो. टू प्रूव्ह एई अपॉन ईबी इज इक्वल टू सी ए अपॉन सीबी, मी जे सांगितले त्याप्रमाणे. मग आपल्याला हे प्रूव्ह करण्यासाठी काही कंस्ट्रक्शन करावं लागणार आहे. ड्रॉ अ लाईन पॅरलल टू रे सी, सी हा जो रे आहे याला एक पॅरलल लाईन काढायची अशी राईट. बघा जी जी डीबी आहे ही काय काढली आहे, याला पॅरलल काढलेली आहे, जेणेकरून आपण बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम वापरू शकू इथे. म्हणजे एई अपॉन ईबी इज इक्वल टू काय म्हणू आपण, एसी अपॉन सीडी असं आपण म्हणू शकू राईट. देन पासिंग थ्रू द पॉइंट बी अँड एक्सटेंड एसी, हा जो एसी आहे एक्सटेंड करा की जो त्या लाईनीला जॉईन करेल राईट ऍट पॉइंट डी. नाव लेट्स सी. सो नाव प्रूफ, रे सीई इज पॅरलल टू रे बीडी राईट. हा सीई जो आहे हा बीडी ला पॅरलल आहे, आणि एडी काय हा ट्रान्सव्हर्सल आहे. सो दॅट मीन्स द अँगल एसीई इज इक्वल टू व्हॉट, अँगल सीडीबी. हे दोघं अँगल काय राहतील, सेम राहतील. करेक्ट. सो दॅट दीज आर द करस्पॉन्डिंग अँगल्स. नाव टेकिंग द बीसी एज अ ट्रान्सव्हर्सल, आता हा ट्रान्सव्हर्सल घेतला त्यामुळे हे दोघं सेम आहेत, पण जर हा ट्रान्सव्हर्सल घेतला राईट, देन वी कॅन से अँगल ईसीबी अँड सीबीडी आर सेम बिकॉज दीज आर अल्टरनेट अँगल्स. करेक्ट. नाव बट आता बघा हा आणि हा सेम आहे, हा आणि हा सेम आहे. करेक्ट. बट अँगल एसीई इज इक्वल टू ईसीबी, एसीई आणि ईसीबी काय आहेत, सेम आहेत. करेक्ट. मग आता बघा एसीई इज इक्वल टू सीडीबी, ईसीबी इज इक्वल टू सीबीडी, परंतु एसीई आणि ईसीबी काय झाले, सेम. याचा अर्थ सीबीडी, सीडीबी आणि सीबीडी काय झाले, सेम. सो सीबीडी इज इक्वल टू सीडीबी, सो सीबीडी इज इक्वल टू सीडीबी, हे दोघं अँगल सेम झाले. म्हणजे हा काय झाला, हा this is gonna be a isosceles triangle. Correct. So from 1 to 3. Now in a triangle CBD, now side CB आणि CD सेम आहेत का, कारण अँगल सेम आहेत. करेक्ट. सो CB इज इक्वल टू CD का, कारण अँगल सेम झाले. नाव इफ CB इज इक्वल टू CD बाय इन अ ट्रायंगल ABD, हा जो आहे आपला बेसिक प्रोपर्टी थेरम काय सांगतो, AC अपॉन CD इज इक्वल टू AE अपॉन EB. करेक्ट. AE अपॉन EB इज इक्वल टू AC अपॉन CD. नाव but CD is equal to what, AB, right? So we can just say AE upon EB is equal to AC upon CB. Easy. इथे आपण प्रूव्ह केलं तर CD is equal to what, CB, फक्त इथे पुट केलं from 4 and 5. Done. This is how the proof of the theorem is. Next. Now property of the three lines and their transversals. Property of three lines and their transversals. So the ratio of the intercepts made on a transversal by three parallel lines is equal to the ratio of the corresponding intercepts made on any other transversal by the same parallel lines. ते काय म्हणतात, तीन parallel lines आहेत. Correct. बघा. So let me just maybe try to draw it. I'll show you like. हे म्हणताय की असे तीन parallel lines असतील, 1 2 आणि 3, अशा तीन parallel lines आहेत राईट. लेट्स सी की हा L आहे, ही M लाईन आहे आणि ही N लाईन आहे. लाईन असल्यामुळे
करेक्ट. दिस इज गोइंग टू बी अ arrows on both end. ह्या 3 लाईन्स आहेत. आता म्हणताय की ते द रेशियो ऑफ द इंटरसेप्ट मेड्स ऑन अ ट्रॅव्हर्सल बाय 3 लाईन्स. हा एक ट्रॅव्हर्सल आहे समजा. दिस इज वन ट्रॅव्हर्सल. सो ए बी सी इज इक्वल टू द रेशियो ऑफ द करस्पॉन्डिंग सेम. ह्याच लाईनने दुसरा जो ट्रॅव्हर्सलच्या सोबत इंटरसेक्ट केलेल्या ज्या पॉइंट्स असतील त्यांच्या सोबतचा जो रेशियो असेल तो सेम असेल. लेट्स से दिस इज डी, राईट, इफ दिस इज ई अँड दिस इज एफ. मग ते काय म्हणताय की ए बी अपॉन बी सी इज इक्वल टू डीई अपॉन ई एफ. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. इझी. हा त्याचा अर्थ झाला. नाव लेट्स सी हाऊ द प्रूफ इज. सो दिस इज हाऊ. मी आता जसं आपण काढलं 3 लाईन्स घेतल्या, एल एम आणि एन घेतल्या, राईट. हा ट्रान्सव्हर्सल T1, हा ट्रान्सव्हर्सल T2. T1 हा ए बी आणि सी या 3 पॉइंट्स मध्ये डिवाइड इंटरसेक्ट करतो तिघ लाईन्सला, वेर एज T2 हा जो आहे पी आणि क्यू आणि आर या 3 पॉइंट्स मध्ये इंटरसेक्ट करतो, राईट. हे कन्स्ट्रक्शन आहे. आपण बघूया पुढे. गिवन काय दिलंय, लाईन एल, लाईन एम आणि लाईन एन हे तिघं काय आहेत, पॅरलल आहेत. आणि T1 आणि T2 काय आहेत, ट्रान्सव्हर्सल्स आहेत, राईट. हे पण दिलंय. आता T1 इंटरसेक्ट करतो एबीसी पॉइंट्स मध्ये आणि T2 इंटरसेक्ट करतो पीक्यूआर पॉइंट मध्ये. हे पण दिली मी आता बोललो. आपल्याला प्रूव्ह काय करायचंय, ए बी अपॉन बी सी इज इक्वल टू पी क्यू अपॉन क्यू आर प्रूव्ह करायचंय. इझी. नाव मग इथे कन्स्ट्रक्शन काय, ड्रॉ सेगमेंट पीसी. हा सेगमेंट पीसी काय करायचा, ड्रॉ करायचा, विच इंटरसेक्ट द लाईन एम ऍट पॉइंट डी. हा जो लाईन एम आहे याला डी मध्ये पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करतो आणि पी आणि सी हे दोघं पॉइंट्सला जॉईन करतो. करेक्ट. नाव इन ट्रायंगल ए सी पी, ए सी पी हा जो ट्रायंगल आहे याच्यात बेसिकली बी डी इज पॅरलल टू ए पी, राईट. त्यामुळे बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम काय सांगतो, ए बी अपॉन बी सी इज इक्वल टू पी डी अपॉन डी सी. करेक्ट. सी. सो ए बी अपॉन बी सी इज इक्वल टू पी डी अपॉन डी सी. हा झाला याच्यातला. आता सिमिलरली आपण हा दुसरा ट्रायंगल येऊ शकतो. नाव इन अँगल सी, इन ट्रायंगल सी पी आर, ही जी लाईन दिसते डी क्यू आणि सी आर ही एकमेकांना पॅरलल आहे. म्हणजे बाय बेसिक प्रॉपर्टी थेरम आपण काय म्हणू शकतो, पीडी अपॉन डीसी इज इक्वल टू पी क्यू अपॉन क्यू आर. आता बघा पीडी अपॉन डीसी, पीडी अपॉन डीसी, म्हणजे 1 आणि 2 वर काय आले, ए बी अपॉन बी सी इज इक्वल टू पी क्यू अपॉन क्यू आर. डन. दॅट्स अ प्रूफ. इझी. सो हेन्स प्रूव्ड. Next, now what is the converse of basic proportionality theorem? That is also true. So if a line divides any two sides of a triangle in the same ratio, जर एखादी लाईन ही ट्रायंगलच्या दुसऱ्या दोन साइड्सला सारख्या रेशो मध्ये डिवाइड करत असेल तर ती लाईन ही तिसऱ्या साइडला काय असते, पॅरलल असते. सो इट इज देन द लाईन इज पॅरलल टू थर्ड साइड. ओके. Now what are the important points you should remember when you start with the 1.2 practice set, right? So द व्हेरी फर्स्ट थिंग, बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम तुम्हाला माहिती पाहिजे. कुठल्याही ट्रायंगल मध्ये जेव्हा एक लाईन ही एका साइडला पॅरलल असते तेव्हा ती लाईन ही उरलेल्या दोन साइड्सला सेम गुणोत्तरात सेम प्रोपोर्शन मध्ये डिवाइड करते. सो इफ इन अ ट्रायंगल एबीसी, इफ लाईन पी क्यू इज पॅरलल टू सेगमेंट, so segment PQ is parallel to segment AC, then what? AP upon PB is equal to CQ or QC upon BQ. QC म्हणा किंवा CQ म्हणा, सेम आहे. सेकंड, कन्व्हर्स ऑफ अ बेसिक प्रॉपर्टी थेरम. कन्व्हर्स म्हणजे काय, जर तुम्हाला AP अपॉन PB हे जर दिलं असेल तर त्या पॅरलल असतात. ओके. फक्त इथे त्यांनी पॉइंट्स वेगळे घेतलेत. आपण ट्रायंगल PQR मध्ये जर PS अपॉन SQ इज इक्वल टू PT अपॉन TR दिलंय तर लाईन सेगमेंट ST विल बी पॅरलल टू सेगमेंट QR. कन्व्हर्स म्हणजे काय, रिव्हर्स, राईट. जे ओरिजिनल थेरम आहे त्याच्या रिव्हर्स. इफ देन जे असतं त्याच्याऐवजी जो देन पार्ट असतो त्याला इफ मध्ये टाकायचा आणि जो इफ मध्ये येतो देन मध्ये टाकायचा. नेक्स्ट, सो थेरम ऑफ द बायसेक्टर ऑफ एन अँगल ऑफ अ ट्रायंगल. हे आपण ऑलरेडी बघितलं, राईट. जर ट्रायंगल मध्ये एका अँगलला बायसेक्ट करणं, एका अँगलचा बायसेक्टर हा दुसऱ्या जी थर्ड साइड असते, राईट, सपोज ऑपोजिटची साइड, त्या साइडला तो सेम गुणोत्तरात डिवाइड करतो त्याच्या उरलेल्या दोन साइडच्या. सो इन दिस केस, इफ ABC is a triangle and if BD is a bisector of angle ABC, then AD upon DC will be equal to AB upon BC, right? Fourth, the property of a three parallel lines and their transversals. म्हणजे जर तीन लाईन्स पॅरलल असतील, ओके, लाईन AX, ABY and CZ are parallel, right? Then line L and line M, which are their transversals, in that case AB upon BC is equal to XY upon YZ. ह्या चार गोष्टी तुम्हाला कळायला तर प्रॅक्टिस सेट 1.2 इज नॉट हार्ड.
Now let's see what is there in the practice at 1.2. So first question is, given below are some triangles and lengths of the line segments. So there are some triangles are given with the lengths of the line segments. Identify in which figure ray PM is bisector of QPR. ओके, आता आपल्याला एक ट्रायंगल दिलाय PQR आणि त्याच्यात PM हा एक बायसेक्टर दिलाय QPR ह्या अँगलचा. तर ते म्हणताय की असे आयडेंटिफाय करा की जिथे सॉरी बायसेक्टर दिलेलं नाही, आपल्याला बायसेक्टर फाइंड आउट करायची की बायसेक्टर आहे की नाही ते बघायचं. ओके, नाव लेट्स लुक ॲट हियर. या सो हे तीन ट्रायंगल्स दिलेले आपल्याला. इथे PQR दिला, इथे पण PQR आहे, इथे पण PQR आहे, इथे PM आहे, इथे पण PM आहे, इथे पण PM आहे, राईट. आणि QM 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 MR PQ आणि PR हे सगळ्या ठिकाणी दिलेले आहेत. चला मग आता आपण बघू. मग इन ट्रायंगल PQR तिघांमध्ये आपण तिघ सेम टाइम सॉल्व्ह करणार आहोत. सो PR अपॉन PQ इज 3 अपॉन 7. PR अपॉन PQ 7 अपॉन 10. इथे काय येईल? PR अपॉन PQ 10 अपॉन 9. राईट. आपण काय करणार आहोत? PR अपॉन PQ काढू आणि RM अपॉन MQ काढू. जर हे सेम आले तर बेसिक प्रॉपर्टी थेरम नुसार हा काय असेल? बायसेक्टर असेल. आता आपण काय करू? आता RM अपॉन MQ तिघांचे काढू. सो RM अपॉन MQ इथे काय 1.5 अपॉन 3.5, इथे काय येईल 6 अपॉन 8, इथे काय येईल 4 अपॉन 3.6, 1.5 अपॉन 3.5 म्हणजे 15 अपॉन 35, दॅट विल बी 3/7. इथे काय येईल 6 अपॉन 8 म्हणजे 3/4. इथे काय येईल 4 अपॉन 3.6 म्हणजे 40 अपॉन 36 म्हणजे 10 अपॉन 9. बघा इथे सेम आहे 3/7 3/7 म्हणजे हा बायसेक्टर आहे. इथे 7/10 3/4 सेम नाही म्हणजे हा बायसेक्टर नाही. हा सेम आहे म्हणजे बायसेक्टर आहे. So from 1 and 2 equal, not equal, equal. So by converse of angle bisector theorem, ray PM is a bisector of angle QPR. Same इथे आणि हा काय ray PM is not a bisector of QPR. Yeah. Now in a triangle PQR, PM is equal to 15, PQ is equal to what? 25, PR is equal to 25, and NR is equal to what? 8. State whether this NM is parallel to RQ. मग बेसिक प्रॉपर्टी थेरम वापरायचा. PN अपॉन NR PM अपॉन MQ आलं तर तो काय आहे? हे NM ही पॅरलल आहे RQ ला. बघा आता PN, सो आपल्याला PN आधी माहिती पाहिजे. इथे PN माहिती का आपल्याला? नाही, पण आपल्याला PR दिलाय. PR काय आहे? 20 आणि NR दिलाय 8, म्हणजे हा 8 आला तर हा काय आला? 12. करेक्ट. हा 15 आहे आणि MQ माहिती आहे का आपल्याला? नाही, पण PQ माहिती आहे. PQ काय आहे? 25. मग MQ काय येईल? 25 मायनस 15, दॅट इज 10. हा आला 10. सो so given that PM is equal to 15, PQ, PR आणि NR दिलेला आहे. याच्यावरून आपण आधी PQ MQ काढला. दिस MQ, राईट. दिस विल बी 10. का? कारण हा पूर्ण टोटल 25 आहे. सो दिस इज 15. सो हाला 10. करेक्ट. सो 10 आणि 15. 15 upon 10. What it is? Basically 3 upon 2. Correct. Now let's look at this one. Correct. So PR is equal to what? PN plus NR. मग सिमिलरली इथे PR जो दिलाय 20 दिलाय. करेक्ट. आणि PN जो दिलाय हा 8 दिलाय. सो 20. सो दिस विल बेसिकली बी वॉट? 12. NR 8 दिलाय. NR 8 म्हणजे हा 12 आला. 12 upon 8. So it will be what? 3 upon 2 again. So 3 upon 2, 3 upon 2. PM upon MQ is 3 upon 2 and PN upon NR is what? Again 3 upon 2. So both are same. So that's why by converse of a basic proportionality theorem, NM is parallel to side RQ, or NM is basically parallel to RQ. Correct? Easy. The third question. In a triangle MNP या triangle मध्ये NQ हा काय? Bisector आहे. So and MN is what? 5, NP is what? 7, MQ दिलाय 2.5 आणि आपल्याला PQ फाइंड आउट करायचं. इझी आहे. बाय theorem of angle of bisector of theorem, right? Of a triangle, it will be what? Mn upon Np is equal to Mq upon Pq. So 5 upon 7 is equal to 2.5 upon QP. फक्त ते सॉल्व करायचं. So see, so in a triangle PNM, QM upon QP is equal to Mn upon Np. Correct. फक्त व्हॅल्यू टाकल्या. 2.5 याची व्हॅल्यू, याची 5, याची 7 आणि QP as it is. Right. Now, so QP will be equal to what? 2.7 into 2.5 into 7 upon 5.
2.5 2s are 5, right? So 7 upon 2 will be 3.5. So QP is what? 3.5. Easy. That was pretty easy. Now measures of the angles in the figure are given. हा 60 degree दिला है, हा 60 degree दिला है. Prove that AP upon PB is equal to AQ upon QC. So see, now given that APQ and ABC, both of the angles are 60 degree. Correct. Now to prove AP upon PB is equal to AQ upon QC. Let's see. So the angles are same. Correct. So that's why the segment PQ will basically be parallel to BC because the corresponding angles test for the parallel lines. So if these are the corresponding angles which are going to be the same, then these lines are basically parallel to each other. So these are parallel. And then बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम काय सांगतो, जर ह्या लाईन्स पॅरलल असतील तो जी लाईन पॅरलल आहे थर्ड साइडला ती उरलेल्या दोन साइड्सला ही समान गुणोत्तरात त्याचं विभाजन करते. सो इट विल बेसिकली डिवाइड these two lines in the same proportion. AP upon PB will be equal to AQ upon QC, right? So in a triangle ABC, segment PQ is basically parallel to BC. That's why by using the basic property theorem, AP upon PB is equal to AQ upon QC. Hence proved. Is it the next? Now in a trapezium ABCD, side AB is parallel to PQ is parallel to DC. तीन lines parallel दिल्यात म्हणजे काय? The theorem of three parallel lines that is we need to use here. AP काय दिलाय 15, PD दिलाय 12, QC दिलाय 14, BQ आपल्याला फाइंड आउट करायचं. By that theorem of three parallel lines, right, and the two transversals, AP upon PD is equal to BQ upon QC. Easy. See, so this is given. So by property of three parallel lines and their transversals, AP upon PD is equal to BQ upon QC. So AP ची value आहे 15, PD ची आहे 12, BQ ची आहे nothing, right? QC is 14. So 15 into 12, 14 is equal to BQ into 12. So BQ is equal to what? 15 into 14 upon 12. Correct. So 3 4s are 12, 3 5s are 15. Then 2 2s are 4, 2 7s are 14. So 5 into 7 upon 2, that is 35 upon 2, that is 17.5 units. So BQ is basically 17.5 units. Easy. ते जे 4 पॉइंट सांगितले होते मी बिफोर प्रॅक्टिस सेट 1.2 सुरू करण्याच्या आधी इम्पॉर्टंट पॉइंट्स, दोज आर द थिंग्स विच आर गोइंग टू बी यूज्ड हियर एव्हरीवेअर. ओके, नाउ द नेक्स्ट क्वेश्चन इज दे आर सेइंग फाइंड QP युजिंग द गिवन इन्फॉर्मेशन इन द फिगर. या फिगर मध्ये इन्फॉर्मेशन दिले, MQ दिलाय 14, QP आपल्याला फाइंड आउट करायचा आहे, MN दिलाय 25, NP दिलाय 40. हे दोघं अँगल सेम आहेत म्हणजे NQ काय बायसेक्टर आहे या अँगलचा. So by the theorem of the angle of bisector of a triangle is basically going to give us MQ upon QP is equal to MN upon NP. So 14 upon PQ is equal to 25 upon 40. Solve करायचं फक्त. So in a triangle PNM, QM upon QP, QM upon QP is equal to MN upon NP. See, NP लिहा किंवा PN लिहा, QM लिहा किंवा MQ लिहा, सेम आहे. So by angle bisector theorem. फक्त व्हॅल्यूज पुट केल्या 14 upon QP, 25 upon 40. So 14 into 40 upon 25. When you solve it, it basically gives you 22.4. So the measure of QP is what? 22.4. Easy. The next question. Now in this figure they are saying AB is parallel to CD is parallel to EF. Find X and AE. आधी X find out करायचा, मग AE काढायचा. AE म्हणजेच काय? AC plus C. आता ह्या तीन लाईन्स पॅरलल आहेत आणि ह्या दोन ट्रान्सव्हर्सल्स आहेत. याचा अर्थ बाय अ थेरम ऑफ थ्री पॅरलल लाईन्स AC upon CE is equal to BD upon DF. So 12 upon X is equal to 8 upon 4. So X is equal to that we need to solve. So by property of three parallel lines and their transversals, FD upon BD is equal to CE upon AC. Right? तुम्हाला आधी सांगितलं की EC लिहा किंवा CE लिहा, both are same. So 4 upon 8 is equal to X upon 12. So 4 2s are 12, 2 6 are 4 2s are 8, 2 6 are 12. So X is equal to what? 6. So हा जर 6 आला तर AE काय आला? 12 plus 6, that is 18. So A is 8. Easy. That was very easy question. Now the next question is, in a triangle LMN, ray MT bisects the LMN. LMN ला MT काय करतो? Bisect करतो. If LM is equal to 6 and MN is equal to 10, so and TN is equal to 8, find the LT. Angle bisector theorem, right? LT upon TN is equal to LM upon MN. म्हणजे LT upon 8 is equal to 6 upon 10. Is it? So see,
So in a triangle LNM, LT upon NT is equal to LM upon NM by angle bisector theorem. So LT upon 8 is equal to 6 upon 10. So LT is equal to 8 into 6 upon 10. Correct. When you solve it, it basically gives you 4.8. Hence the measure of LT is what? 4.8. Easy. Next question. Now in a triangle ABC, हा जो triangle ABC मध्ये BD काय करतो? Bisect करतो. Bisect म्हणजे angle bisector theorem. Right. If AB is equal to X, BC is equal to X plus 5, AD is equal to X minus 2, and DC is equal to what? X plus 2. Find the value of X. Angle bisector theorem का सांगतो? AD upon DC is equal to AB upon BC. Correct. So X minus 2 upon X plus 2 is equal to X upon X plus 5. See. So in a triangle ABC, BD basically bisects the angle ABC. So by the theorem of angle bisector of a triangle, AB upon BC is equal to AD upon DC. So x upon x plus 5 is equal to x minus 2 upon x plus 2. Cross multiplication करायचं x into x plus 2, x minus 2 into x plus 5. So x into x, x square, x into 2, 2x, x into x plus 5 and minus 2 into x plus 5. X square plus 2x असा जासा x into x, x square, x into 5, 5x minus 2x plus 10 minus 10. X square actually cancel will, but x square plus 2x, x square 5 minus 2, 3x minus 10. Right. So x square plus 2x minus x square minus 3x plus 10 or minus 10 on this side only. X square cancel. 2x minus 3x is minus x is equal to minus 10. Minus 10 दोघं side only cancel होईल. X is equal to what? 10. Easy. हे algebraic equation आहे ते तुम्हाला आरामाने सॉल्व करता यायला पाहिजे. Now next question. ही एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. राईट. सो इन द फिगर 1.44 x is any point. एक हा x कुठलाही पॉइंट आहे इन द इंटेरियर ऑफ अ ट्रायंगल. Point X joins the vertices of a triangle. हे जे हे जे vertices जॉईंट होतात कुठे? X पॉइंटला. नाव सेगमेंट PQ जी आहे ही पॅरलल आहे DE ला. QR ही जी पॅरलल आहे EF ला. आणि so fill in the blanks to prove PR is basically parallel. थर्ड पण पॅरलल आहे आपल्याला दाखवायचं. So in a triangle XDE जो आहे राईट XDE हा ट्रायंगल घेतो आपण राईट 1 by 1 घेऊ आपण आधी हा ट्रायंगल घेऊ मग हा घेऊ राईट. सो XDE राईट PQ इज पॅरलल टू D हे आपल्याला दिलंय. सो इट्स गिवन. नाव त्यामुळे XP अपॉन DP इज इक्वल टू XQ अपॉन QE बाय बेसिक प्रॉपर्टी थेरम राईट. सो XP अपॉन PD इज इक्वल टू XQ अपॉन QE right. Now let's take this XEF. QR is parallel to EF हे पण काय गिवन आहे. सो जर ते असेल तर XQ अपॉन QE अपॉन इज इक्वल टू XR अपॉन RF. XQ अपॉन QE इज इक्वल टू XR अपॉन RF. Now XQ अपॉन QE आणि XQ अपॉन QE राईट. याचा अर्थ काय झाला? हे दोघं पण सेम आहेत. फ्रॉम 1 and 2 we can say XP is equal to XP upon PD is equal to what? XR upon RF म्हणजे काय? XP upon PD is equal to XR upon RF म्हणजे by converse of a basic property theorem PR is parallel to DF. See XP is equal to PD, XR upon RF is equal to what? Segment PR is parallel to segment DE. Right. Now the next question. In the triangle ABC, हा जो triangle ABC आहे, ray BD bisects angle ABC. हा जो BD आहे राईट हा BD ABC ला बायसेक्ट करतो. देन C bisects ACB. हा CE जो आहे हा ACB ला बायसेक्ट करतो. इफ सेगमेंट AB आणि AC आर सेम, AB आणि AC हे दोघं सेम आहेत म्हणतात, देन प्रूव्ह दॅट ED म्हणजे ही जी ED आहे राईट ED विल बी पॅरलल टू व्हॉट BC. नाउ लेट्स सी. सो इन अ ट्रायंगल ABC ABD अँड DBC आर सेम. बघा हा जो ABC ट्रायंगल आहे राईट ABD आणि DBC सेम का? कारण अँगल हा बायसेक्टर आहे त्यामुळे दोघं सेम राहणार. सो बाय अँगल बायसेक्टर थेरम CD अपॉन AD म्हणजेच काय AD अपॉन DC इज इक्वल टू व्हॉट बेसिकली AB अपॉन BC राईट. दॅट्स वन थिंग. नाव अगेन आता हा अँगल बायसेक्टर घ्या. जर CE हा अँगल बायसेक्टर आहे सो देन इट विल बी व्हॉट AE अपॉन B इज इक्वल टू व्हॉट AC अपॉन BC करेक्ट बाय युजिंग अँगल बायसेक्टर थेरम. पण इथे AB अपॉन BC इथे AB अपॉन BC म्हणजेच काय आला AD अपॉन DC इज इक्वल टू AE अपॉन EB करेक्ट. सो काय आला तो AD अपॉन CD इज इक्वल टू व्हॉट AE अपॉन B आणि बाय कन्वर्स ऑफ अ बेसिक प्रोपोर्शनलिटी थेरम
काय सांगतो बेसिकली दिस इज गोइंग टू बी अ सेम. सो दिस विल बी अ पॅरलल. DE विल बी पॅरलल टू BC. डन. ED विल बी पॅरलल टू BC. DE म्हणा किंवा ED म्हणा बोथ आर सेम. डन. सो दॅट्स ऑल ॲक्च्युअली आय हॅड इट फ्रॉम दिस व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 1.3 म्हणजे तिसरा भाग सिमिलॅरिटी चॅप्टरचा कव्हर करणार आहोत. विद्यार्थ्यांना जो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून, जेणेकरून तुम्हाला सर्व नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील, नोटिफिकेशन मिळत राहतील. सो प्लीज डू लाईक, सबस्क्राईब अँड शेअर. ओके, आय विश यू हॅपी लर्निंग विथ द ग्रॅव्हिटेक. थँक यू.